अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळातर्फे सावंतवाडी भटवाडी येथील ब्राह्मण देवालय इथं गुरुवारी श्री स्वामी समर्थ पादुकांच्या पालखीचं आगमन झालं। सायंकाळी शहरातून वाजत गाजत स्वामी पादुका मिरवणूक काढण्यात आली। शहरातील स्वामी भक्तांनी पादुका दर्शन घेतलं। अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळातर्फे सावंतवाडी भटवाडी येथील ब्राह्मण देवालय इथं स्वामी पादुकांचं पूजन करण्यात आलं। विविध धार्मिक कार्यक्रमांनंतर सायंकाळी सावंतवाडी शहरात पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली। रात्री निरवडे येथील दशावतार नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोगाचं आयोजन करण्यात आलं होतं। सालाबाद प्रमाणे मोठ्या उत्साहात हा स्वामी पादुका दर्शन सोहळा पार पडला। या पालखी सोहळ्यात माजी नगरसेविका दीपाली भालेकर, कृणाल शृंगारे, दिलीप भालेकर, बाळा सावंत, विजय सावंत, दीपक सावंत, चंदन नाईक, भार्गव धारणकर, साईश परब, अमित वाळके, अभिनंदन राणे, संतोष खंदारे, संदेश मोरिये आदींसह स्वामी भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।